सुझुकी टू व्हीलरची धमाकेदार समर ऑफर। उन्हाळ्याच्या सुट्टीत प्रवासाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी श्री विनायक सुझुकी घेऊन आले आहेत। सुझुकीच्या सर्व गाड्यांवर आतापर्यंतच्या सर्वात भारी डील्स। संपर्क 94 23 98 97 81, 94 23 98 97 83 आणि 86 05 58 63 76। ढोल ताशांचा गजर, फुलांची उधळण आणि विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद अशा उत्साही वातावरणात कुणकेश्वर जिल्हा परिषद शाळेत नवागत विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला। यावेळी विद्यार्थ्यांना नवीन गणवेश आणि पाठ्यपुस्तकांचं वितरण करण्यात आलं। शहरात शिक्षणासाठी गेलेला विद्यार्थी पुन्हा गावच्या जिल्हा परिषद शाळेत परत येतोय हे शिक्षकांच्या उपक्रमाचं मोठं यश असल्याचं मत पंचायत समिती देवगडचे उपसभापती अमोल लोके यांनी व्यक्त केलं। त्यांनी शाळेच्या परिसराची पाहणी करत शाळेच्या प्रगतीचं कौतुक केलं। दरम्यान विद्यार्थ्यांनी मोबाईलचा वापर कमी करून वाचनाची सवय लावावी, कारण पुस्तकच खरं ज्ञान देतात असा मोलाचा संदेश कुणकेश्वरचे प्रशासक सरपंच महेश तामणकर यांनी दिला। कुणकेश्वर जिल्हा परिषद शाळेचा 83 विद्यार्थ्यांचा पट कायम असून शिक्षक, पालक आणि विद्यार्थ्यांच्या सहकार्यामुळे शाळेची यशस्वी वाटचाल सुरू आहे। ग्रामपंचायतीच्या माध्यमातून शाळेसाठी सोलर पॅनलसह विविध सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या। यावेळी मुख्याध्यापक तात्या लवटे, सहाय्यक शिक्षिका अमृता पाटील, पल्लवी ढेरे, विठ्ठल थिकोळे यांच्यासह शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, पालक, ग्रामस्थ उपस्थित होते। माझं नाव प्रेषा अमोल तेली। आज मला या शाळेत येऊन खूप आनंद वाटला। ही शाळा पण खूप मस्त आहे। माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा कुणकेश्वर आहे। मला रोज सकाळी उठून लवकर कुणकेश्वरहून देवगडला जावं लागत होतं। मी इथलं शिक्षण पद्धत बघितली, म्हटलं कुणकेश्वरमधली लवकेश्वर वगैरे त्यांनी सांगितलं की तू थोडं सकाळी उठून त्या शाळेत जातोस, त्यापेक्षा आपल्याकडे शिक्षण पद्धती खूप चांगली आहे म्हणून मी या शाळेत आलो। म्हणजे शहरातल्या शाळेतही तुम्हाला मिळणार नाही, इथे सर्व प्रकारच्या सोयी आपण उपलब्ध करून दिल्या आहेत। आत्ताच आपण मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत ही शाळा ऑनग्रीड केली आहे, ज्यामुळे शाळेचा आता जो साधी म्हणजे जो रक्कम यायची ती आता खूप तुटपुंजी यायला लागलीत आणि शाळेचं बिल भरणंही मुख्याध्यापकांना किंवा शिक्षक वर्गांना किंवा जी शाळा व्यवस्थापन समिती आहे त्यांना ते बिल भरणंही थोडा म्हणजे कसरत करावी लागत असेल। मग त्यासाठी आपण कुणकेश्वर ग्रामपंचायतीच्या माध्यमातून 15 वित्त आयोगामधनं ही शाळा ऑनग्रीड केली आणि आत्ता या शाळेचं बिल हे 0 म्हणजे इथे 100 रुपये बिल आहे कमीत कमी, जे मीटर भाडं भरावंच लागतं असं आपण या 100 रुपयावरती आणून ठेवलं आहे। म्हणजे ते 0 होतं बिल, पण महिना 100 रुपये असं ते बिल चार्ज भरावं लागतं। त्याचप्रमाणे या शाळेसाठी आपण इतरही म्हणजे कुठलीही सुविधा नाही येतात। आत्ता फक्त सरांना अशी चौकशी केली तर आत्ता इथे आज सोमवार आहे, लाईट गेली आहे, तर इन्व्हर्टरची व्यवस्था नाही आहे, पण तेही लवकरच आम्ही आमच्या स्वनिधी जो आहे शाळेचा किंवा लोकवर्गणी जी आहे त्याच्यातनं आपण सर म्हणाले की जे इन्व्हर्टर म्हणजे लाईट गेल्यानंतरची जी व्यवस्था पाहिजे तीही सर आपण लवकरच उपलब्ध करतो आहे। तर मी पालकांना एक अशी विनंती करेन की अशा या कुणकेश्वरच्या शाळेमध्ये आत्ता आपण जसे प्रवेश मुलांचे घेतलेत यानंतरही आपण प्राथमिक शाळांमध्ये, सरकारी शाळांमध्येच प्रवेश घेऊन इतरही ठिकाणी सरकारी शाळांमध्येच प्रवेश घेऊन आपल्या मुलाचं भवितव्य कसं उंचावेल याच्याकडे आणि कमीत कमी खर्चात आपला पाल्य चांगला शिकेल याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे। आणि आज आम्हाला जे लाभलेले सर आहेत, इथे लवटे सर आहेत, पाटील मॅडम आहेत, इतरही शिक्षक आहेत, शिक्षिका आहेत, या खूप चांगलं काम करतायत इथे। आणि आज यावेळीसुद्धा आपली ही शाळा तालुक्यात प्रथम आली, त्याच्यानंतर कातवणेश्वरची शाळा ही आपली जिल्ह्यात प्रथम आली। असं खूप चांगले शिक्षक आमच्या या कुणकेश्वर गावचे चांगलं काम करत आहेत। तर त्यांना लागणारं जे सहकार्य आहे ते आमच्या गावातील ग्रामस्थ आहे, व्यवस्थापन समिती आहे
किंवा मी ग्रामपंचायत म्हणून त्यांच्या नेहमीच पाठीशी राहतो. शाळेमध्ये छोट्या म्हणजे किलबिल आणि सगळे छोट्या म्हणजे विद्यार्थ्यांची 4थीपर्यंत म्हणजे चांगली पटसंख्या इकडे म्हणजे या ग्रामस्थांनी टिकून ठेवलं आहे कुणकेश्वर मराठी शाळा जिल्हा परिषदची. आता फक्त त्यांची एकच इच्छा की ह्या शाळेमध्ये 35 ते 40 वर्ष झाली आता फरशीचं काम आहे त्यांचं, ते आम्ही आमच्या स्तरावर अग्रक्रमाने घेऊन ते मार्गी लावून देणार त्यांना. असं मी आता ते बघितल्यानंतर फरशी 35 ते 40 वर्ष जुनी असल्यामुळे त्यांना ती बदलू नवी आहे, म्हणजे लय जुनी झालेली आहे. ते मी आता प्रत्यक्ष पाहणी केली. मी उद्या संबंधित जे इंजिनियर असतील त्यांना पाठवून त्याची एस्टिमेट वगैरे करायला लावेन आणि ते काम सन्माननीय आपले पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली लवकरात लवकर आम्ही ते पूर्ण करून देऊ. आज नवागतांचे स्वागत या कार्यक्रमाच्या संबंधित आज आम्ही हे सर्व लोकप्रतिनिधी, शाळा व्यवस्थापन समिती, शिक्षक, पालक उपस्थित होतो. आमच्या शाळेचा पट हा थोडा दिवसेंदिवस कमी होत चालला आहे, पण तरी पण आज आपण 85-87पर्यंत पट राखून ठेवण्याचा आपण प्रयत्न केला आहे आणि तो आहे बऱ्यापैकी टिकवतो आहे. या शाळेसाठी मी तर असं म्हणेन, ज्या आज आपल्या या कुणकेश्वर पूर्ण प्राथमिक शाळा क्रमांक 1मध्ये ज्या सोयीसुविधा आहेत उपलब्ध, ह्या तुम्हाला